हिवाळा चालू झाला की अनेकदा मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास खूप जास्त प्रमाणात होतो, कारण ऑक्टोबरची हीट असते आणि सडनली हिवाळा चालू होतो आणि ह्या ट्रान्झिशनमध्ये मुलांची इम्युनिटी किंवा प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे त्यांना अनेकदा सर्दी खोकल्याच्या त्रासाला सामोरं जावं लागतं। तर हा त्रास कमी होण्यासाठी किंवा होऊ नये याच्यासाठी प्रतिबंधात्मक आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनेक घरगुती उपायही सांगणार आहे जे तुम्ही अगदी घरामध्ये इझिली फॉलो करू शकता। चला तर मग सुरू करूया। नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे। मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आई सुद्धा। आपल्या या चॅनलमध्ये आपण आई आणि बाळ यांचे वेगवेगळे प्रश्न आणि त्यावरील उत्तरं घेऊन येत असतो। आजचा प्रश्न आहे की हिवाळ्यामध्ये अनेकदा मुलांना सर्दी, खोकला यासारखे व्हायरल इन्फेक्शन्स खूपदा होत असतात, परंतु याच्यावरती आपण काही प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक उपाय बघणार आहोत। तर पहिला उपाय आहे तो म्हणजे घरामध्ये आपण ओवा आणि खसखस तव्यावरती ड्राय रोस्ट करू शकतो आणि त्याची एक पुरचुंडी बांधून अगदी कॉटनच्या कापडामध्ये रुमालामध्ये आपण वापरू शकतो आणि ती बाळाच्या कपाळावरती किंवा चेस्टवरती ठेवून त्याला वॉर्म कॉम्प्रेसेस देऊ शकतो। हे करत असताना अगदी चटके बसतील अशा प्रकारे याचं टेम्परेचर असायला नको। ते तुम्ही आधी स्वतःच्या त्वचेवरती टेस्ट करा आणि मगच बाळाला लावा। दुसरी गोष्ट करू शकतो ती म्हणजे मोहरीचं तेल बॉईल करून त्याच्यामध्ये लसूण टाकून आपण त्याला तळून घेऊ शकतो। मोहरी आणि लसूणाचं कॉम्बिनेशन करून ते तेल आपण एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो। हे आपण एका आठवड्यासाठी वापरू शकतो। याचा मसाज आपण आपल्या बाळांना देऊ शकतो। हा मसाज शक्यतो बाळाच्या तळव्यांना किंवा बाळाच्या पाम्सना आणि बाळाच्या डोक्याला आपण देऊ शकतो। तसंच चेस्टवरती सुद्धा आपण हा मसाज करू शकतो। तिसरा उपाय म्हणजे लहान मुलं या फेजमध्ये खायला किंवा अगदी खूप लहान असतील तर ब्रेस्टफीड घ्यायलाही नको म्हणतात। यावेळी तुम्ही त्यांच्यावरती जबरदस्ती न करता कमी क्वांटिटी पण सतत फ्रिक्वेंटली आपण फीडिंग त्यांना देऊ शकतो। म्हणजे जर तुम्ही पूर्वी 5 ते 6 वेळा फीड करत असाल तर त्याच्याऐवजी 8 वेळा फीड करा। कमी अंतराने सतत फीड करू शकता, म्हणजे त्यांना क्वांटिटी तेवढी जाईल पण त्यांची एनर्जी तेवढी जास्त जाणार नाही। चौथा उपाय म्हणजे खूपदा काय होतं की बाळांचं नोज म्हणजेच नाक हे ब्लॉक असतं आणि त्याच्यामुळे त्यांना खाताना त्रास होऊ शकतो। अशा वेळी तुम्ही एकतर त्यांना नेब्युलायझेशन किंवा ह्युमिडिफायर ठेवून त्यांचं नोज ब्लॉकेज कमी करू शकता किंवा नेझल सलाईन ड्रॉप्स म्हणजेच NS ड्रॉप्स बाजारामध्ये मिळतात। हे वेगवेगळ्या नावांनी आहेत, जसं की नेझोमिस ड्रॉप्स किंवा नेझो क्लिअर ड्रॉप्स, ज्याच्यामध्ये नॉर्मल सलाईन म्हणजे मिठाचं पाणी थोडक्यात हे वेगळ्या पद्धतीने प्रिपेअर केलेलं असतं, ते तुम्ही बाळाच्या नाकामध्ये टाकू शकता, ज्यामुळे त्यांचे ब्लॉकेज नाकाचे क्लिअर होऊ शकतात आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना फीड करू शकता। पाचवा उपाय म्हणजे तुम्ही त्यांच्या रूममध्ये एक ह्युमिडिफायरचा वापर करू शकता। रूम हीटरने एअर जास्त ड्राय होते, त्यामुळे नाकामध्ये जास्त क्रस्टिंग होऊन नाक अजून ब्लॉक होण्याचे चान्सेस असतात। अशा वेळी ह्युमिडिफायरचा वापर केल्यामुळे नाकाचे ब्लॉकेजेस थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होतात। अशा फेजमध्ये तुम्हाला बाळांना अंघोळ घालण्याची गरज नाही। तुम्ही ऑल्टरनेट डे बाळाला अंघोळ घालू शकता आणि त्याऐवजी स्पॉन्जिंग सुद्धा करू शकता। सहावा उपाय म्हणजे अशा फेजमध्ये बाळांना इम्युनिटी कमी असते, म्हणजे त्यांच्या शरीरामधली एनर्जी सुद्धा कमी असते। तर इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण त्यांना एनर्जी रिच किंवा एनरिच फूड द्यायचा प्रयत्न जास्त करायचा आहे। म्हणजे जर बाळ दूध पित असेल तर त्याच्याऐवजी आपण त्यांना हळदीचं दूध बनवून देऊ शकतो किंवा या दुधामध्ये ड्रायफ्रूटची पावडर देऊन आपण त्याचं एनरिचमेंट जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो। याशिवाय आपण बाळांना वॉर्म सूप्सचा वापर करू शकतो। वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स किंवा नाचणी याचे सूप देऊन बाळांना जास्त कम्फर्टेबल आपण या फेजमध्ये बनवू शकतो। अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये तुम्ही आपल्या बाळांची काळजी घ्या आणि हिवाळा जास्तीत जास्त एन्जॉय करा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट्स मला खूप आवडतात, तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पेरेंट्सपर्यंत शेअर करा। धन्यवाद।